श्रीगणेशन खंड दुसरा उत्तरकांड, अध्याय चौपन्ना वा श्री गणेशाय नमा काशीपूर विहारा शुक्लदरिद्रपरिहरा शुक्लचपळमुरा विघ्नहरा नमो कृत पूर्वाध्यय समाप्ती व्यास प्रजापती देव नरान तको ने हिधि मुर्दिल्पति शुक्ला निधरी देसा प्रश्न कथा संगे चित्र केनक सन्नंदन श्रम निर्शन विश्वरूपी विनायकनंद ब्रह्मांड नायका सर्वाभूति वर्दे कन सनक सनंदन दोगे गेले स्वर्ग प्रति आता मोहापन्न जापरी मने का मिष्टन्न भोजना प्रति गेला मगेन भ्रम सदने परिविनायक गवेश न करी जना पुसत से माते टाकून ये कलानंद मी कैसा गेला पुस्ता वंदिदारा याला यथुन गेला आस्था जो व्यापक चराचरी तो नेरोनी प्रतिमंदरी पुस्ता भ्रमवारी मंदी बाहरी आगेला भाई काशी राजा तुझे सहित जवीला ममन पुरी भगवंदा क्रीडार्थ गेला पाला युक्त तू का भ्रांत नहीं नसी ऐसे नगरवासी जना कर देता ले श्रम जा पूर्ण दरिद्र जन श्रमे जैसे मनरथ तरड़े योग्य चरजे मोड़े लाभ नहीं तैसे परवड़ी रायासी

जरदमन भगवंते मग शुक्ल सत्व मंदिरेकांगना माधारी जेवणी पाही नृ केशरे तव परशुधारी पाहिला धर्म वृषावृढ बाळा देखील जयाचा विश्व केळ बाला तिनेद्र केवाळा वृषा वेळा शिव जायचा परमभक्ती करुणा अंजली पुढ जोडणा खिलेचा टगमना दर्शनानंद जागला खिले बाळाचा ठाई साधुचरित नेही नाही ज्ञान नसे काही तातून मी कैसा जासी सर्व मंदिर भोजन माते त्यागुन मिष्टान्न सविले स्नेहत्या गुना भगवान घासीला मने जे थे थे भोजन के लिए दे आशन हे जरी माजे मिथ्या वचन तरी दे तीजन साक्षी हे न कले जयासी आसी मनावे तयासी साधुत्व ज्ञान से नाना मंदिर आसी भ्रमेदो तव जन्मती नृपति जे थे दिविलिपति ते मिथ्या मिथ्याभक्ति बदलासी स्वयृद्धो न करसि मिथ्यवाचन तो विचरी मी को पिछिन्न भाई विनय जनवाषणमणि विचरी अंत करणि कथनी कैसी गये दृष्टि नुमुकोताजृष्टिभागता कणुआ तत्वता नि भगवंत बामी बाणमणि मीयासी हागे नंद सतनासी तेनंद ते जीवासी जमनीपंक्ति देवीला तेथे मी कायासेस भिन्न परीयाच्य मिनी मोहन

वेची कोळी बहुयोगी नाना साधनाचे फळ दिनापरू कळा जे केवळ शुद्ध बघू असे मनी विचार हृदय बिमली प्रणता सात्विक भाव उठता नेती अश्रुपाता चालिले वाचे बोबडी बढत कंडदाना सदगरीदा शरीरच्या जडाव कापत बेठा वा मूर्ती वाटा तरी नामरूप गेले तरी

मग शिबिका रूढ बाळ करुंबळ दाटी बिहळ वाद्याचा होता धुंदुबी गजर ना दे, दे गिरिक नृत्य गायन सुस्वरा आनंदा पार जनासी देवा माझी पाक्षासन तैसा विरास भगवान की मुसावले मदन लावण्य खान दहिशापारी देव चालिला मंदिराशी शुक्ल पावित निघे तियासी फळफुळ सपत्नीसे धुंडे राही राहा म्हणे मागे परतली दोघे जण देवे संपदा दिली मरे मंदिरे योजली विश्वकर्मा रे तुळे महाळने अमरावती गृहासीप आला कण दुःखे फरमुडीला मने कदान बक्षने मोक्षोभला देव मधला काय करी थोरांचे महत्वाने नरिद्रे काही अर्विता तत्काळ पाविजे अनर्था करू आता तैसे मी माझे पुत्र झोपडे काय झाले येथे हे ये मंदिर कोणी गेले चिंदर नवी मन बुडाले अप्रव देखील हे रचने ते रत्न कांचनाच्या भिंदी गोपरे गगनजिंबिदे अर्क प्रभ झळकते कळस दंतिक्रम हा कुबेर सदनी बांडारे तसे शुक्ल सदनी अभारे आश्चर्य करी मनोहरे अपूर्व चित्रे रे गेली पाप परे जे वैडुर्य रत्न झळकती जैसे सूर्य देखील हे मुनी आश्, मानिले आश्चर्य मनदिय ऐश्वर्य कोणा जे तव सुगंध तैल ठेवून घेऊन उभे टाकली शिवजन क्रवया न मदना उप्त तो कड़या रत्न रुक्मांजी भूषण दिव्या तकड़ी वसने तैसीज पत्नी कारने दास घिधिष्टे दि, मुक्ता फल मनिघोष स्थले दीप्ति विशेष मंदिर उदवेले उदवेले सुहास पाक दिशा व्यापुनी

तुम्हें कोना सेवक जन कर इच्छि तो मंत्री शुक्ला दयाचे गेरु मन देवाचे देने सा हसे घे शुक्ल मने पत्नी से देव प्रसन्न जान अंसे दिद्यानंद वैभवासी मगवायासी काल्पमार भक्तिगुरुण अर्पिता दुष्ला भगवान के समर्थ मनुष्रुदिगा तस्मा नए कामे करुण स्नेह हरिपुभागजन स्मर वूजा वाण कर मन स्तवनारी अप्रिय गीतायाच मने सर्वस्य प्राप्त होने चतुर्वेद दाने पुषार्थ ही ऐसे विचरिता तव मदना तोल्यदानी मुनि उर्वशी तुल्यही पत्नी वस्त्र बोलका समान ज्ञान तैसे चुतानन या शुक्ल ब्राह्मण आनंद घन देवा देवे के थ श्रवण दो पवित्र कर भ्रुगुमने समकंता देवराज मंदिर दि पाता रूपे कर मदम्मी आता तैसे नगरी होती गुप्त नरान्त का दोगे दूत परमाद्भुत शुचि जब ते चंड का मारुना त्रनोक्ति के कंपायना अश्वत्थाचे पान पवने करुण जैसे जंग जी जी करूण बे करुणा मना भयमानी सात्रनय अक्षरा धारण निशाचर पराक्रमे शब्दे बड़े करुणा नाहि त्रैलोकी दया समान आले शिबेगे बासने नावना मुनि नंदन वदावया वने मारले रक्त माळे हा मन तवी अतुरबाळी याची करो अजी खंदळे प्रदिकारी एवले तया सर्वांगा ऐसे परस्पर भल गना करो भी तो धूप दो के जरा गर्जना के लिए दारू ना के लिए गगना ले तड़क फूट ले कसरे दना ले गिर कंदरे भूमि से पढ़ ले खेत रे वन जरे पड़ती नगे काय है काय सकड़ा मरुण भाई जाने भी तव तब अशिबे के निकट खड़ा पातलेग पढ़ा विनायक ही लौक ही ना, अपना वरी आ उठोन क्रहणी मस्त की महाबली जवा तव तली अपा तली जवाद्रव चित्ते ठेले दुर्जना मने अनाथ दीन मरुण पुरुषार्थ का ज्यादा पराक्रम त्या मरता पुषार्थ पर मत्स्य कसन उत्तम दयादे मग पुस्तक पुस्तकाल तसि तुम्हें फोना फोलकार स्वशक्ति ने कर् कार्य से सिद्धि न वावे तरी तुरुषा दशन नहीं है कुछ वचनास पुढ़े बेटा कवास प्रार्थित जा तू करमना भगवंता दीननाथाता पिता रक्षिले अमुचे जीविता होशिताता अमुचा ज्यापासन जाने के उपनयन की विद्या प्रदान अभयदान जीवित अन्न देवनी वाची प्राण घे पाथ ही जन तुवादितल्या भाई गाण केले त्रण आमचे तरी आम्ही नरांतकाचे दूत गुप्त रुपये कार्याचे पाताजीचे दिवस दिसाचे प्राप्त झालासी बहुत काळ चिंतन करीताजीचा सुदिन झाला देखील सी भगवान झालो ते नकृतार्थी आम्ही

देवी रक्षित दुर्जन पीड़ित जननी चे ऐनी नगरिक वी देव तया तयागुनी अभय दिल्ले मेह वाचने विपरीत करनी कैसे करो एक वचन रायाचे एक वचन पंडिताजे एक वचन कन्यादाना तिनी दान साकृत सुकृत म्या अभय दिल्ले घून आले कोसी तरीक्षण लगता त्या रणभूमि से पहाड़ी नीता भ्रुकटी रण सकल सृष्टि हि पा मे मृष्टि मी जठी करुण लोक सावधान करुण लोक समाधान मुक्त केले खरदू जन के मंदिरा गन काशी राजस्त सहित निशाचरी केमन मंत्री अपराध मुझे चमन देवे केले मोचन खाची करन मृत मृत कशिज विनायक भूना पादले पातले लोक नमुनी के सक्यादेखम मंदिर विनायका प्रशंसती अनंतरूपी जगतपत्ति नके बाचे मधे अवतारे धरिता अनंत जय चे वैभव मानव अनंत जयाचे वैभव नंदी सुरासुर दानव यासीन नमन वे मानव हा देव देवाचा हा नित्य निरंजना शुद्ध बुद्ध चैतन्य दासा लागी जाला सदन करी दासलागी जाला सगुण करी पावन चरित्रे बल्लाळ विनवे शांता प्रति मी बोलिलो बाळमते परिसोनी सादर चित्ते ग्रंथी व्यक्ति आनी जे इति श्री गणेश पुराणे उत्तराखंडे दूत मोक्षन नाम चतुःपञ्चाशतमध्यायगुणः